प्राऊड वाटतंय, खूप अभिमान वाटतोय. धर्मवीर सारख्या चित्रपटाला इतका मोठा प्रतिसाद मिळणं हा निश्चितच दिघे साहेबांवरचा विश्वास महाराष्ट्राने जो दिघे साहेबांवर दाखवला तोच विश्वास या चित्रपटावरही दाखवला. कारण त्यांचं आयुष्य तेवढं खरं आहे, तेवढाच चित्रपटही खऱ्या मनाने बनवलेला आहे. त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय हेतू चित्रपट बनवताना निर्मात्याचा होता ना दिग्दर्शकाचा. आनंद दिघे सारखं उत्तुंग व्यक्तिमत्व लोकांसमोर यायला पाहिजे. आज कुठेही तुम्ही यापूर्वी गुगलवर आनंद दिघे सर्च केलं तर तुम्हाला फक्त सिंघानिया हॉस्पिटल आणि तो सगळा प्रसंग तेवढंच फक्त यायचं. मंगेशला कायम असं वाटायचं की त्यांनी जी चांगली कामं केली, जी मोठी कामं केली ती पण महाराष्ट्राच्या भारताच्या जनतेसमोर यायला हवी आणि ते या चित्रपटाच्या निमित्ताने आम्ही साध्य केलं असं मी म्हणू शकतो. त्यांचे व्हिडिओज खूप कमी आहेत नेटवर, त्यांचे फोटोज खूप आहेत. मंगेशनी, आमचे मित्र सचिन जोशी या सगळ्यांनी मला जवळपास 700-800 फोटोग्राफ्स त्यांचे दाखवले. हां, आणि ते त्या फोटोग्राफमध्ये मधून ते बसतायत कसे, ते उभे कसे राहत आहेत, ते लहान मुलांची कशा पद्धतीची बॉडी लँग्वेज काय आहे, नेत्यांबरोबर त्यांची बॉडी लँग्वेज काय आहे, याचा पूर्ण अभ्यास केला आणि प्रवीणच्या मदतीने जसजशी प्रवीणला दाखवतो स्वतः त्यांना अनुभवलेलं त्यांना भेटलेलं. त्यामुळे मंगेश ज्या ज्या लोकांना दिघेचं माहिती होतं त्या त्या लोकांनी त्या मॅनरिझम्स, ते चालणं बोलणं अप्रूव्ह केल्यानंतर आम्ही ते इम्प्लिमेंट करायला लागलो आणि मग तसं काम. मी राजकीय अँगलने विचारच केला नाही. मी फक्त एका मोठ्या माणसाची व्यक्तिरेखा मला करायला मिळते आणि जितकं प्रेम त्या माणसावर अख्ख्या महाराष्ट्राने केलंय ते प्रेम जपणं हे माझं कर्तव्य होतं आणि ते जपण्याचा मी पुरेपूर करतो. एक लहानशी सुद्धा मला खूप मागात पडली असती जर त्यांचं कॅरेक्टर चांगल्या पद्धतीने साकारलं नसतं तर. पण आज ज्या पद्धतीने चित्रपटाला यश मिळालंय मला असं वाटतं की लोकांचा विश्वास संपादन करण्यात मी यशस्वी झालो असावं असं मला वाटतं. धर्मवीर हा हे माझं स्वप्न होतं 2013 पासून. मला सतत असं वाटत होतं की आनंद दिघे साहेबांवर एक जीवन, कारण त्यांचं व्यक्तिमत्व हे रॉबिन हुड, पक्षासाठी काम करणं नाही तर समाजासाठी काम करणं सुद्धा त्यांच्या मनाचा एक मोठेपणा होता. पण रॉबिन हुड पॅटर्न असताना त्यांनी कोणालाही त्रास दिला नाही किंवा कोणावर त्यांनी हल्ले केले तर ते सतत समाजासाठी काहीतरी करायचं. जे त्यांच्याकडे गरजू यायचं किती वाजता येऊ त्या गरजूंना मदत करणं, त्याची गरज पूर्ण करणं हा त्यांचा मुख्य उद्देश असतो. आणि मला असं सतत वाटायचं की आपण सगळे बाळासाहेब ठाकरेंना ओळखतो, बाळासाहेब ठाकरे मोठे व्यक्तिमत्व, पण त्यांच्या खालोखाल असले धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची ओळख आजपर्यंत महाराष्ट्राला किंवा महाराष्ट्राच्या बाहेर फक्त ठाण्यापुरतं मर्यादित राहिलं. कारण त्यांचं कार्य खूप मोठं आहे आणि मी असं ठरवलं की सिनेमा करायचा आहे. 2022 साली हा चित्रपट झाला, संपूर्ण जगाने याला उचलून धरलं. कालच आम्ही संपूर्ण त्याचा अनालिसिस केलं. म्हणजे झी स्टुडिओने जर समजा हा सिनेमा रिलीज केला नसता किंवा प्रसादचा अभिनय आणि प्रवीणचं दिग्दर्शन जर या सिनेमाला जोडलं गेलं नसतं तर मला असं वाटतं या सिनेमा जेवढा सक्सेसफुल झाला तेवढ्या सक्सेसच्या पातळीवर वाढू शकतो. त्यांना पण ऑडिशन दिली आहे, ऑडिशन दिलेली आहे. अच्छा, हो हो, पण जोपर्यंत त्याला स्वतः प्रवीणला पटलं नाही की हा माणूस सूट नाही तोपर्यंत मोठे मोठे नट आहेत, आम्ही नावं नाही घेऊ शकत तिथे, मोठे मोठे लोकांनी ऑडिशन दिले आहेत. ऍक्टर आहे तुम्ही सुद्धा मुळात असल्यामुळे मला असं वाटत होतं की मला हा रोल करायचा आहे. मी खूप प्रयत्न केला, मी ऑडिशन्स दिल्या, मी टेस्ट केली, सगळं झालं, पण मला कुठे ना कुठेतरी 19-20 एरर दिसत. आणि जर समजा धर्मवीर आनंद दिघे साहेबांवरचा सिनेमा करायचा आहे, बायोपिक करायचा आहे, त्यात कुठले एरर्स नाही राहिलं पाहिजे. उद्या असं नाही झालं पाहिजे की अरे मंगेश दुसरा कोणी असला असता तर सिनेमा चांगला झाला किंवा चांगला झाला असता. त्यामुळे मी माझा हा मोह बाजूला ठेवला आणि प्रसाद माझा फार जुना मित्र, प्रसादचं टॅलेंट मला फार व्यवस्थित माहिती आहे आणि मला सतत असं वाटायचं की प्रसाद कुठेतरी बॅकफूट आणि आपण हा रोल प्रसाद उत्तमरित्या करू शकतो. प्रसादला मी सांगितलं पण असं करायचं, खूप वर्षापासून आता माझी इच्छा आहे की उत्तम रोल मला मिळावा आणि प्रसाद बघितलं आपण मगाशी जे म्हटलं की हा चित्रपट सच्चेपणाने बनवला गेला, मागचं कारण आहे. आता हा निर्माता ह्याच्या हातात अनेक गोष्टी होत्या, हा सांगू शकला असता प्रवीणला की नाही मलाच
रोल करायचा आहे, मला घेऊन करायचं तरच करते, नाही तर नको. पण त्यांनी पण असा हट्ट धरला नाही ना, प्रवीणने पण असा हट्ट धरला. सगळ्यांनी दिघे साहेबांच्या प्रतिमेला धक्का पोहोचणार नाही ना या भावनेने शुद्ध मनाने चित्रपट बनवला आणि त्याचं परिणाम या चित्रपटाचं यश आहे असं मला वाटतं. माणूस जोडण्याची कला शिकता आली पाहिजे. म्हणजे इतका मोठा जनसंचय होता दिघे साहेबांचा, इतकी माणसं. मग ठाण्यातल्या कित्येक घरांमध्ये मी स्वतः देव्हाऱ्यात त्यांचा फोटो ठेवलेला पाहिलाय, माझ्या डोळ्यांनी पाहिलाय. म्हणजे एका बाजूला गणपतीचा फोटो आहे, लक्ष्मीचा फोटो आहे, मध्ये दिघे साहेबांचा फोटो आहे. या पद्धतीचं प्रेम लोकांनी त्यांच्यावर केलं किंवा इतकी माणसं जोडलेली होती. मला असं वाटतं माणूस जोडण्याची कला त्यांच्याकडनं शिकायला हवी.